नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक मी रेस्टॉरंट स्टाईल मोगलाई पदार्थ घेऊन आली आहे, तो म्हणजे पनीर लबाबदार. तर पनीर लबाबदार आपण घरी कशी बनवायची रेस्टॉरंट स्टाईल ते आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पनीर लबाबदार आपली ग्रेव्हीवाली भाजी आहे, तर त्यासाठी जी ग्रेव्ही लागते ती आपण आता बनवून घेऊया. मी गॅसवर इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल तापल्यानंतर काय करायचंय, 1 चमचा जिरे टाकायचे, 5 ते 6 काळी मिरी, 1 वेलची, 3 ते 4 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्ध तमालपत्र आहे, ते मी चुरा करून टाकते. मसाले आपण थोडे परतून घेऊ. परतून झाल्यानंतर काय करायचंय, मी इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, 5 ते 6 लसूण पाकळी आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय. तर ते आता त्याच्यामध्ये भाजून घेते. कांदा मी इथे गोल्डन होईपर्यंत भाजून घेतलाय. आता काय करायचंय, 5 ते 6 मी काजू घेतलेत, ते ह्याच्यामध्ये भाजून घेते. काजूची आपण पेस्ट नाही वापरायची, त्याने काय होतं ते कच्चापणा लागतो. त्यामुळे आपण असं मसाला भाजताना भाजून घ्यायचे, त्यामुळे त्यातला जो कच्चापणा असतो काजूचा तो निघून जातो. इथे मी 2 टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे, ते आता घालणार आहे. मी ते पण 1-8 मिनिटभर हलवून घेते. टोमॅटो आपला परतून झालाय. आता काय करायचं, मी ह्या बेडगी मिरच्या आहेत 5 ते 6, त्या कापून त्यातल्या बिया काढून भिजत ठेवल्या होत्या, त्या मी आता त्याच्यामध्ये पाणी त्यातलं काढून टाकणार आहे आणि परतून घेणार आहेत आपण मसाल्यात. बेडगी मिरची पण आपली परतून झाली आहे. आता काय करायचंय, एक थोडंसं 2 ते 3 चमचे मी पाणी टाकते आणि पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिट आपण शिजवून घेऊया. हे मसाला आपला शिजलेला आहे. तर आता काय करायचंय, हा थोडा थंड होऊन देऊ आणि मग ह्याची मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे मी. प्रकारे मी तो सगळा मसाला मिक्सर मधून वाटून घेतलाय आणि आपला हा रेड ग्रेव्हीचा मसाला तयार झालाय. कढई आपली गरम झाली आहे, तर आता मी त्यात 1 चमचा तेल टाकते आणि तेल तापल्यानंतर 2 चमचे बटर घालून घेते. बटर आणि तेल गरम झालंय. आता काय करते, हा जो मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेते आणि मसाला परतून घेऊया. 1-8 मिनिटभर मी परतून घेतलाय चांगला मसाला. आता काय करायचं, आपल्याला काही मसाले टाकायचे त्याच्यामध्ये, तर ते मसाले सांगते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचे जिरे पूड आणि 1 चमचा मी किचन किंग मसाला घेतलाय. तुम्ही ह्याच्याऐवजी गरम मसालाही वापरू शकता. ते मी आता ह्याच्यामध्ये टाकते. लाल तिखट आपण वापरणार नाहीये, कारण आपण तिखटासाठी आपण मिरच्या वापरल्यात. आणि पुन्हा एकदा हे सगळे मसाले ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि 1 मिनिटभर परतून घेऊ मसाला. मसाला आपला तयार झालाय, बघू शकता तेल सोडलेलं आहे आणि कढईला कुठे चिटकून नाही बसत आहे. तर अशा प्रकारे समजायचं आपला मसाला तयार झालाय. आता काय करायचं, मगाशी हे जे मसाला होता पाणी त्याच्यामध्ये टाकलंय मी थोडं वाटीमध्ये आणि ते पाणी ह्याच्यामध्ये ऍड करते. मिक्स करून घेऊया. मी पाणी घालून हा मसाला सगळा एकत्र मिक्स करून घेतलाय.
तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून मिक्स केल्यानंतर मी इथे काही तुकडे करून घेतलेले आहेत पनीरचे. हे 1/2 किलो पनीर आहे, त्याचे हे असे क्यूब करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे, मी इथे थोडंसे काही पनीर आहे ते किसून घेतलेलं आहे, तर तेही घालते मी. मी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता काय करणार आहे, मी 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती आपण क्रश करून टाकणार आहोत. अशी कसुरी मेथी हाताने चोळल्याने काय होतं, तर कसुरी मेथीमध्ये हीट जनरेट होते आणि त्याने तुमच्या भाजीला छान सुगंध येतो आणि टेस्ट पण छान लागते. अशा प्रकारे मी सगळं कसुरी मेथी हे क्रश करून घेतली आहे. आणि हा जो चोथा राहील ना, हा चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे, हा वापरायचा नाहीये. आणि कसुरी मेथी आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं आपण शिजवायला ठेवून देऊ. पनीर आपलं शिजल्यानंतर मग पुढे प्रोसेस काय आहे ती बघूया. 5 मिनिट झाले आहेत आणि आपली भाजी तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे फ्रेश क्रीम घेतलेले आहे ते याच्यामध्ये टाकून घेते. 2 ते 3 चमचे आपण फ्रेश क्रीम घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केल्यानंतर टाकलंय कारण ते फाटायची शक्यता असते, म्हणून गॅस बंद केल्यानंतर घालायचंय. फ्रेश क्रीम आपलं सगळं मिक्स करून झालंय भाजीमध्ये. वरतून कोथिंबीर घालूया आणि आपली पनीर लबाबदार भाजी खाण्यासाठी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.